घागर घुमुरे घुमुरे रामा पावा वाजू रे घागर घुमुरे घुमुरे रामा पावा वाजू रे आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू रे आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू रे पायाची माती गाळून घे जगता पळता काटा रुतला भाऊजी भाऊजी काटा काढा भाऊजी आले रंगाला घरात झाला ढिंगाणा भाऊजी आले रंगाणा घरात झाला ढिंगाणा अक्काबाईचा कोंबडा जाळी खाली झाकला अक्काबाईचा कोंबडा जाळी खाली झाकला कोण्या बाईना नवस केला माझा कोंबडा मारून गेला कोण्या बाईना नवस केला माझा कोंबडा मारून गेला हळद लावून पिवळा केला काशीन बांधून नवरा केला हळद लावून पिवळा केला काशीन बांधून नवरा केला किस बाई किस दोडगा किस किस बाई किस दोडगा किस माझ्याने दोडगा किसवना दादाला बायको करमना माझ्याने दोडगा किसवना दादाला बायको करमेना आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजाबाई झिम खेळतो आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजाबाई झिम खेळतो झिम पोरी झिम कपाळाचा भीम भीम गेला फुटून पोरी आला उठून झिम पोरी झिम कपाळाचा भीम भीम गेला फुटून पोरी आला उठून सर सर गोविंदा येतो माझवरी गुलाल भेटीतो सर सर गोविंदा येतो माझवरी गुलाल भेटीतो या गुलालाचा भात आमच्या वेण्या झाल्या लाल या गुलालाचा भात आमच्या वेण्या झाल्या लाल एक वेणी मोकळी सोनाराची
एक वेणी मोकळी सोनाराची साखळी घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याचा दुल्हारा घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याचा दुल्हारा दुल्हाराच्या किडक्या आम्ही दोघीले ती लाडक्या दुल्हाराच्या किडक्या आम्ही दोघीले ती लाडक्या लाड सांगू बापाला मोती लावू कापाला लाड सांगू बापाला मोती लावू कापाला कुळकुळू ए रंबाची डाळ कृष्णा खेळे चेंडूबळी कुळकुळू ए रंबाची डाळ कृष्णा खेळे चेंडूबळी दंड बुगडी दंडाची बाईल माझा दिराची दंड बुगडी दंडाची बाईल माझा दिराची असा धीर नटूक नटूका खोबऱ्याचं कटूक कटूका असा धीर नटूक नटूका खोबऱ्याचं कटूक कटूका पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा माझा पिंगा गालीन पिंगा पिंगा रा पिंगा माझा पिंगा गालीन पिंगा पिंगा रा पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा तुझ्या पिंग्यानं मला बोलव रात्र घालवली पोरी पिंगा तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात्र घालवली पोरी पिंगा पिंगाबाई पिंगा सुप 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 सुपल्या सुपाला घागरी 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 ए सुप पुण्या ग बंदरात ए सुप पुण्या ग बंदरात ए सुप वराडी बंदरात ए सुप वराडी बंदरात सुप सुप सुपल्या सुपाला घागरी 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 दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी दाखल्या धीरान काय त्याच केला ग काय त्याच केला दाखल्या धीरान काय त्याच केला ग काय त्याच केला चमकाविले ग चमकाविले दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले हे बाई चाबूक दूर से दूरी ग दूर से दूरी हे बाई चाबूक दूर से दूरी ग दूर से दूरी माझे माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी माझे माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी आज बाई पुण्याची तारीख नौका निघाल बारीक आज बाई पुण्याची तारीख नौका निघाल बारीक आगील गाडीला कुलूपा कुलूपा चौकीवाल्याचा मुलूका आगील गाडीचा कुलूपा कुलूपा चौकीवाल्याचा मुलूका आगील गाडीला काटा पायात रुतला काटा आगील गाडीचा काटा पायात रुतला काटा फू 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 आता सांगा कशा आहात? बरं किती काही ऐकून घे ना तुम्ही असे बसले किती झालं गो सगळ्या अगं तुम्ही कशी बसली गो ताळी वाळी काही ना गो आजी आता कुठं नाचता तळून घेऊन जाय ना ताळी
आता मागीर तो हा सारखे कळलं म्हाका पण मागीर नाका मद्यपान तो कितली एनर्जी पयली गो तुम्ही तर डेम्पे कॉलेज सिटिंग क्वाइट why so oh you are here okay I'm sorry who is this there hey guys who are you which college Are which college? Tell me the name, man. No voice. How many of you? I'm only one. Shame. Woo. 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 Yes. Now better watch now. Okay. Now the next amazing group is coming, which is Sai Mahila Mandil from Keri. हाय गो तू हांगासू तुजी एंट्री असली गो तू हांगा येयली आतां कितें करपाचें यो मागीर आतां नाका आतां सारकें आगो तुमची एंट्री धरा सी दीस हॅपन्स दॅट्स वाय वी हॅव केप्ट दीस फुगडी लायक दीस because of course they are very beautiful dancers beautiful forms I go lost so I was telling I shouldn't be here I should be sitting here and watching because I love to see the way they dance इतने नेचुरल हैं इतने खूबसूरत हैं अब जब ये सब आएंगे तो आप देखना इतने खूबसूरत असं ना बस ब्यूटिफुल गोड नाचता ती माय कोंकणी अंडरस्टूड ओके so when they can check out and then that's why the choreography or designing is amazing to get them in a circle is difficult because they are not used to I'm right so but we have to learn this and to teach others. Now the students was trained by me, so you see the difference. I mean, we have not changed the flavor natural at all. But yes, choreograph them, start something which they will like to teach other students. Because they are the generation for gadgets. It's very difficult them to sit for so long without their mobiles. I know they must be cursing me. And yeah, of course. And these are the people who are from the tradition. So marching them, it's a really difficult job, but we tried. At least we tried. Today they are 300. I wish next year they will be 3,000. And I wish next year they will be 30,000. Because I wish I wanted to beat the record of Granny's book in Himachal. One festival they had performed their original Nati. That is also like a Pugadi. Slow form of dancing. They had performed 50,000 people in a huge ground. It came in a World Book of Records. So I want our Fugdi, Amchi Goinchi Fugdi, beat that record. Yes or no? Thank you. Now let's start. This group. Please welcome them. Yeah.
Ah, very good. Now we are, now the next book is coming, Kundai Mahindra Mandal. They are presenting Sadi Fugdi with lots of prakars. Yes. Okay, so let's come.